हे दृश्य पाहून तुम्हाला अभिमान वाटेल की मनाला वाईट वाटेल। निसर्गाने इतकं सुंदर स्थळ दिलंय, पण माणसाने त्याच निसर्गाला काय दिलंय? फक्त कचरा आणि कचरा। जय जोहार। आपण पाहत आहात आदिवासी आवाज। आज आपण आलो आहात डेंगाचीमेट मातेरा या सुंदर पर्यटन स्थळी। दूरवर पसरलेले डोंगर, हिरवगार निसर्ग आणि दाट जंगलाची थंडी हवा, मनाला सुखावणारा हा सुंदर परिसर। या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक इथे येतात, पण या सुंदर दृश्याच्या मागे एक अशी गोष्ट आहे जी कॅमेऱ्यामध्ये दिसते पण मनाला खटकते। जागोजागी पडलेल्या प्लास्टिकच्या बाटल्या, खाद्यपदार्थाची पाकिट आणि साचलेला कचरा। एक क्षण विचार करा मित्रांनो, आपण इथे येतो, निसर्गाचे फोटो काढतो, निसर्गासोबत सुंदर आठवणी घेऊन जातो, पण आपल्या मागे काय सोडून जातो? तो फक्त आपला कचरा। मित्रांनो, निसर्ग आपल्याकडे काही मागत नाही, ना पैसे ना नाव। तो फक्त एवढंच सांगतो, मला जसं आहे तसंच सुंदर राहू द्या। पण जर आज आपण काळजी नाही घेतली ना, तर उद्या याच ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना सुंदर निसर्गाच्या ऐवजी कचऱ्याची ढीग दिसतील मित्रांनो। आणि मग मनाला प्रश्न पडेल, आपण पर्यटन स्थळ पाहायला आलो होतो की पर्यटन स्थळ खराब करायला? मित्रांनो, पर्यटकांची जबाबदारी तर फार मोठी आहे, पण प्रशासनानेही या परिसरात पुरेशा कचरा पेट्या, नियमित स्वच्छता आणि कचरा संकलनाची योग्य व्यवस्था करणे गरजेचे दिसत आहे। तसेच नियमित आदेशानुसार कायद्याचा बोर्ड लावावं असं वाटतं, कारण डेंगाचीमेट मातेरा हे फक्त पर्यटन स्थळ नाही, हे आपल्या पालघर जिल्ह्यात आदिवासी परिसरात एक उंच प्रसिद्ध ठिकाण आणि जव्हार तालुक्यात एक निसर्गाची ओळख आहे। मग निसर्गाच्या पुढे फोटो काढताना त्याच निसर्गाला कचऱ्याची भेट नका देऊ मित्रांनो। आपल्या चॅनलचा एकच उद्देश जनजीवन, समस्या आणि आपल्या परंपरा जगासमोर पोहोचवण्याचा। मग चला एक छोटासा नियम पाळूया, आपण आणलेला कचरा सोबत परत घेऊन जाऊया, कारण निसर्ग आपला आहे पण तो पुढच्या पिढीचाही आहे। आपल्या गावात, आपल्या परिसरात, आपल्या निसर्गात काही समस्या दिसली तर तिचा आवाज दाबू नका, तो आवाज पुढे पोहोचवा। आपल्या हक्काचा आवाज आदिवासी आवाज चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा, आणि व्हिडिओ सुद्धा शेअर करा मित्रांनो। आपल्या घराचं अंगण आहे असं समजून मातेरा पर्यटन स्थळ स्वच्छ ठेवूया, आपल्या धरती मातेची काळजी घेऊया आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूया। जय जोहार मित्रांनो।